या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सिंधुदुर्गातील भूमिगत वीज वाहिन्या मजबूतीकरण कामांसाठी 825 कोटी मंजूर। तिलारी आंतरराज्य प्रकल्पातील कालव्यांचं होणार पुनर्जीवन, 330 कोटींच्या खर्चास मान्यता। आणि तर भांडूपमध्ये बसून संजय राऊत परराष्ट्र धोरण ठरवतील, नितेश राणे यांची बोचरी टीका। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आपण सुदृढ बालक स्पर्धेत गुटगुटीत बालकं बघितली असतीलच, पण लहान मुलांच्या एवढीच बैलांची काळजी घेणारे शेतकरी, बैलांवरती प्रेम करणारी माणसं कोकणात आहेत। हे पाहायला मिळालं कुडाळ येथे सुदृढ बैल स्पर्धेत। जसं सौंदर्य स्पर्धेत रॅम्बॉक होत असतो, तसंच चक्क बैलांकडून इथे रॅम्बॉक पाहायला मिळाला। पाहूयात। काय ना आम्ही मेहनत करतो, आज चांगलं बरं वाटलं। युवापाठ मेहनत करतो आम्ही कोणाला बाकी नाही, पण आम्ही बैलांना खूप खायला वगैरे घालतो। समाधान वाटलं का? हो, समाधान बरोबर वाटलं। मावशी शांताबाई मंगल गाडीचे मालक 31 वर्ष आम्ही कार्यालयाचं वर्धापन करतो। दरवर्षी आम्ही वर्धापनानिमित्त होतो, कारण कार्यालयामध्ये विविध कार्याचं आयोजन करतो। हा शेतकऱ्यांचा खेळ आहे, शेतकरी सगळे एकत्र यावे, शेतकऱ्यांचे
आराध्य दैवत आहे हे लोकांपर्यंत पोचावं म्हणून सुंदर मी स्पर्धा ठेवतो. त्यामुळे मी स्पर्धा करून कार्यक्रम करू. काल कार्यक्रमापासून काय सुरुवात झाली कशा काल आम्ही वर्धापन दिला, सगळ्या सत्यांची पूजा केली, त्याचा हरिपाठ केला आणि प्रबोधन हे या लोकांनी आईवडिलांना नवी पिढीनं आईवडिलांशी कसं वागावं, मुलाशी कसं वागावं, मुलीचं कसं वागावं, आईवडिलांशी कसं वागावं, आईवडील कसं दैवत आहे, मातृदेव भव पितृदेव आचार्य देव अतिथी हो हे जे विधी आहे हे लोकांना समजावे म्हणून यांच्या काळाने प्रवचनाचा कार्यक्रम होता. मधापुरीवरून गजेंद्र महाराज आले होते. आज एका ठिकाणी उभे करा आणि फोटो घ्या. आज कार्यामध्ये सुदृढ स्पर्धा झाली. संध्याकाळी सातेरी कलेश्वर बाळगोपाळ मित्रमंडळ नेरूरवाडी यांचं नाटक ठेवलेलं आहे. कशा प्रकारे सहभाग नोंदवला आहे आजच्या बैल स्पर्धेमध्ये? कशा प्रकारे बैल मालकांनी सहभाग नोंदवला? सगळे बैल एकत्र आले, सगळ्या स्पर्धकांनी उत्साहाप्रमाणे येऊन आम्हाला कार्यक्रमाला मजा आणली आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला. हे कार्यक्रम करत असताना आमचा मुलगा अभिषेक अवधू, आमचे भाऊ, घरातील माझी बायको भाऊजय आणि सुना वगैरे या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. याच्यातलं महत्त्वाचं काम आम्हाला कार्यक्रमाला कसं करावं हे तळवण्याचे आप्पा परब आणि बाळा सामंत यांचं आम्हाला खूप सहकार्य झालं. आजच्या बैल सदृढ स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कोणी पटकावला? प्रथम क्रमांक आला आमच्या अभिषेक शेंडे यांचा नंबर पहिला आला, दुसरा अपराज परब कणगोली, तिसरा गावडे, चौथा कोणता समोर, 4 नंबर कोण, 5 नंबर साठेलकर आणि बाकी सगळ्या प्रत्येक स्वरांना मानधन आणि सन्मान दिलेलं आहे. या स्पर्धेमध्ये किती बैल मालकांनी सहभाग नोंदवला? ह्या बैलमध्ये 31 बैल मालकांनी भाग घेतला होता. 31 बैल मालक स्पर्धेत आणि आमची स्वतःची जोडी आहे. आम्ही स्पर्धेत भाग घेतला नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. राज्य शासनाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भूमिगत वीज वाहिन्या तसंच नवीन साहित्य व मजबूतीकरण कामांसाठी 825 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यातील 300 कोटींच्या कामांचे टेंडर काढण्यात आलं असून प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होताच कामाला सुरुवात होणार आहे. देवबाग तारकर्ली वायरी येथे भूमिगत वीज वाहिन्या टाकून तसंच जीर्ण साहित्य बदलून येथील विजेच्या समस्या प्राधान्यानं सोडवल्या जातील. अन्य भागातही कामे टप्प्याटप्प्याने पूर्ण होतील अशी माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी पत्रकार परिषदेत दिली. किनारपट्टी गावांसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज समस्या राज्य शासनाकडे मांडल्यानंतर त्याबाबत शासन स्तरावरून मोठा निधी मंजूर करण्यात आला असंही राजन तेली यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विशेष प्रयत्नातून सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोट्यवधींचा निधी उपलब्ध करून दिला आहे. यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे यांच्या पाठपुरावा महत्त्वाचा ठरला असेही तेली यांनी सांगितलं. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. देशाला सक्षम गृहमंत्री लाभले असून अशा गृहमंत्र्यांना सल्ले देण्याची हिंमत संजय राऊत यांनी करू नये असं सांगत
भांडूपमध्ये बसून संजय राऊत परराष्ट्र धोरणही ठरवतील अशी बोचरी टीका नितेश राणे यांनी केली. आज भांडूपमध्ये बसून संजय राजाराम राऊत देश विदेश, चायना, म्यानमार, थेट पाकिस्तान, म्हणजे कधीतरी भांडूपमध्येच बसून संजय राजाराम राऊत देशाचं परराष्ट्र धोरण पण नक्की करेल अशी भाषा आज सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये करत होता. मणिपूरमध्ये काय चाललंय यावर त्यांनी फार चिंता व्यक्त केली. सामनाचा अग्रलेख पण त्याच्यावर लिहिला. पण त्याला मी परत परत सांगेन की मणिपूरची तू चिंता करू नकोस. देशाचे गृहमंत्री त्याच्यावर पूर्ण पद्धतीने लक्ष घालून आहेत आणि भारताच्या इतिहासामध्ये सर्वात ताकदीचा गृहमंत्री आपल्या भारताला भेटलेला आहे. ज्यांनी कलम 370 हटवलं. राम मंदिरचा निर्णय आला तरी देशामध्ये पूर्ण शांतता राखून दाखवली. अशा ऐतिहासिक निर्णय घेतले तरी जेव्हा देश इकडे तिकडे हल्ला नाही, अशा गृहमंत्र्यांना सल्ले देण्याची तू हिम्मत पण करू नकोस. हा काय काँग्रेसच्या काळातले गृहमंत्री नाही आहेत जे भगवा दहशतवाद बोलून तेव्हा देशामध्ये हिंदू मुसलमान मध्ये दरी कशी निर्माण होईल, हिंदूंना टार्गेट कसा करता येईल, असं काय आमचे गृहमंत्री नाही आहेत. अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाने असे ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत ज्या निर्णयावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी पण त्यांची पाठ थोपवली असती. पण तू मणिपूरबद्दल बोलण्यापेक्षा तुझ्या नवीन मालक जो 10 जनपदला बसतो, ज्याची तू चाटुगिरी करत बसतोस, त्याच्या कर्नाटक राज्यामध्ये काय अवस्था झाली हे जरा बघ आणि त्याच्यावर बोलण्याची थोडी हिंमत ठेव. कर्नाटकमध्ये राजरोष पद्धतीने हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत. हिंदू समाजाच्या हिताचे कायदे जे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेले ते एका पाठोपाठ एक रद्द करण्याचं पाप तिकडचं काँग्रेस सरकार करतंय. त्यांना बोलण्याची हिंमत ठेव. परमपूज्य हेडगेवारजी असतील, वीर सावरकरजी असतील, ह्यांचं नाव पुसण्याचं काम, पाठ्यपुस्तकामधून नाव पुसण्याचं काम तिकडच्या काँग्रेसच्या सरकारने केलेलं आहे. हाय का हिंमत राहुल गांधीच्या खांद्यावर हात टाकून त्याच्या कानात सांगण्याची की वीर सावरकरांचं नाव पाठ्यपुस्तकातून काढू नका? हाय तुझी हिंमत? हाय तुझ्या मालकाची एवढी हिंमत किंवा किंमत? याबद्दल पहिलं बोल. कर्नाटकमध्ये हिंदू महिलांच्या हिताचा धर्मांतर विरोधी कायदा हा रद्द करण्याचं काम तिकडच्या काँग्रेसच्या सरकारने केलेलं आहे. ज्याच्या मांडीला मांडी लावून तू 23 जूनच्या तू आणि तुझा मालक 23 जूनच्या पाटण्याच्या बैठकीमध्ये बसणार आहात. ज्या धर्मांतर विरोधी कायद्यामुळे असंख्य हिंदू मुलींचं आयुष्य वाचू शकलं असतं ते रद्द करण्याचं पाप तिकडचं काँग्रेस सरकार करतंय. हाय तुझी हिंमत सांगण्याची की ते रद्द करू नका, नाहीतर आम्ही महाविकास आघाडीमध्ये राहत नाही? मणिपूर, चायना, पाकिस्तान बद्दल बोलण्यापेक्षा तुझ्या त्या महाविकास आघाडीच्या घटक म्हणजे काँग्रेस पक्षाने कर्नाटकलाच पाकिस्तान बनवण्याचं जे ठरवलेलं आहे त्यावर बोलण्याची हिंमत ठेव आणि मग देशाच्या गृहमंत्र्यांना सल्ला दे. ज्या पंतप्रधानांच्या सगळ्यांच्या संग्रहालयाला जे नाव दिलं त्यावर तुला नेहरूंवर फार प्रेम येत आहे. पण तुला माहिती आहे का, याच नेहरूजींनी मी अपघाताने हिंदू आहे असं म्हटलेलं.
तर हे तुला या वाक्याचं तू समर्थन करतो का हे पहिलं सांग. आणि माननीय मोदी साहेबांनी आतापर्यंत झालेल्या सगळ्या पंतप्रधानांना जो मान मिळवून दिलाय, जे तुझ्या काँग्रेसच्या मित्रांनी कधीच मिळवून दिला नाही, यावर कौतुक करण्यापेक्षा तू टीका करण्याचं नालायकगिरी करतोस. मोठा महिला अत्याचारावर बोलण्याचं आज मोठे मोठे लेक्चर देत होता. काल ठाण्यामध्ये तुझ्या उबाटाच्या एक कोणतरी पदाधिकाऱ्यांवर शाईफेक झाली, महिलेवर शाईफेक झाली. महापुरुषांचा अपमान केला म्हणून शाईफेक झालेली आहे. पण तुझ्यासारखा शक्ती कपूर महिला अत्याचारावर बोलण्याचं हिम्मत करतो, हेच मुळामध्ये हास्यास्पद आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना जे तुझ्या आणि एका डॉक्टर महिलेच्या संभाषण जे पुरं जग प्रसिद्ध झालेलं, जिथे तू एका महिलेला ज्याच्या घाणेरड्या शिव्या देत होता, त्याला काय तू मर्दानगी म्हणतोस? आणि तुझ्यासारख्या शक्ती कपूरकडून महिला अत्याचारावर मध्ये बोलणं हे म्हणजे फार हास्यास्पद आहे. त्या डॉक्टर महिलेला तू जेवढं छळलंस, आज पण तिची परिस्थिती वाईट आहे. तिने देशाच्या महिला आयोगापासून सगळीकडे धाव घेतली. तुझ्या मालकाकडे पण ती गेलेली, पण तिकडे पण तू ते प्रकरण दाबलंस. म्हणून तू महिला अत्याचारावर बोलण्याची तू हिंमत करू नकोस. कारण त्या महिला अत्याचार थांबवायचा असेल तर पहिलं त्या डॉक्टर महिलेला न्याय दे आणि मग अन्य महिला अत्याचारावर बोलण्याची तू हिंमत कर. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. देशाला सक्षम गृहमंत्री लाभले असून अशा गृहमंत्र्यांना सल्ले देण्याची हिंमत संजय राऊत यांनी करू नये असं सांगत भांडूपमध्ये बसून संजय राऊत परराष्ट्र धोरणही ठरवतील अशी बोचरी टीका नितेश राणे यांनी केली. आज भांडूपमध्ये बसून संजय राजाराम राऊत देश विदेश, चायना, म्यानमार, थेट पाकिस्तान, म्हणजे कधीतरी भांडूपमध्येच बसून संजय राजाराम राऊत देशाचं परराष्ट्र धोरण पण नक्की करेल अशी भाषा आज सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये करत होता. मणिपूरमध्ये काय चाललंय यावर त्यांनी फार चिंता व्यक्त केली. सामनाचा अग्रलेख पण त्याच्यावर लिहिला. पण त्याला मी परत परत सांगेन की मणिपूरची तू चिंता करू नकोस. देशाचे गृहमंत्री त्याच्यावर पूर्ण पद्धतीने लक्ष घालून आहेत. आणि भारताच्या इतिहासामध्ये सर्वात ताकदीचा गृहमंत्री आपल्या भारताला भेटलेला आहे. ज्यांनी कलम 370 हटवलं. राम मंदिरचा निर्णय आला तरी देशामध्ये पूर्ण शांतता राखून दाखवली. अशा ऐतिहासिक निर्णय घेतले तरी जेव्हा देश इकडे तिकडे हल्ला नाही, अशा गृहमंत्र्यांना सल्ले देण्याची तू हिम्मत पण करू नकोस. हा काय काँग्रेसच्या काळातले गृहमंत्री नाही आहेत जे भगवा दहशतवाद बोलून तेव्हा देशामध्ये हिंदू मुसलमान मध्ये दरी कशी निर्माण होईल, हिंदूंना टार्गेट कसा करता येईल, असं काय आमचे गृहमंत्री नाही आहेत. अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाने असे ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत ज्या निर्णयावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी पण
त्यांची पाठ थोपपली असती. पण तू मणिपूरबद्दल बोलण्यापेक्षा तुझ्या नवीन मालक जो 10 जनपदला बसतो, ज्याची तू चाटुगिरी करत बसतोस, त्याच्या कर्नाटक राज्यामध्ये काय अवस्था झाली हे जरा बघ आणि त्याच्यावर बोलण्याची थोडी हिंमत ठेव. कर्नाटकमध्ये राजरोष पद्धतीने हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत. हिंदू समाजाच्या हिताचे कायदे जे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेले ते एका पाठोपाठ एक रद्द करण्याचं पाप तिकडचं काँग्रेस सरकार करत आहे. त्यांना बोलण्याची हिंमत ठेव. परमपूज्य हेडगेवारजी असतील, वीर सावरकरजी असतील, ह्यांचं नाव पुसण्याचं काम, पाठ्यपुस्तकामधून नाव पुसण्याचं काम तिकडच्या काँग्रेसच्या सरकारने केलेलं आहे. हाय का हिंमत राहुल गांधीच्या खांद्यावर हात टाकून त्याच्या कानात सांगण्याची की वीर सावरकरांचं नाव पाठ्यपुस्तकातून काढू नका? हाय तुझी हिंमत? हाय तुझ्या मालकाची एवढी हिंमत किंवा किंमत? याबद्दल पहिलं बोल. कर्नाटकमध्ये हिंदू महिलांच्या हिताचा धर्मांतर विरोधी कायदा हा रद्द करण्याचं काम तिकडच्या काँग्रेसच्या सरकारने केलेलं आहे. ज्याच्या मांडीला मांडी लावून तू 23 जूनच्या तू आणि तुझा मालक 23 जूनच्या पाटण्याच्या बैठकीमध्ये बसणार आहात. ज्या धर्मांतर विरोधी कायद्यामुळे असंख्य हिंदू मुलींचं आयुष्य वाचू शकलं असतं, ते रद्द करण्याचं पाप तिकडचं काँग्रेस सरकार करतंय. हाय तुझी हिंमत सांगण्याची की ते रद्द करू नका, नाहीतर आम्ही महाविकास आघाडीमध्ये राहत नाही? मणिपूर, चायना, पाकिस्तान बद्दल बोलण्यापेक्षा तुझ्या त्या महाविकास आघाडीच्या घटक म्हणजे काँग्रेस पक्षाने कर्नाटकलाच पाकिस्तान बनवण्याचं जे ठरवलेलं आहे त्यावर बोलण्याची हिंमत ठेव आणि मग देशाच्या गृहमंत्र्यांना सल्ला दे. ज्या पंतप्रधानांच्या सगळ्यांच्या संग्रहालयाला जे नाव दिलं त्यावर तुला नेहरूंवर फार प्रेम येत आहे. पण तुला माहिती आहे का, याच नेहरूजींनी मी अपघाताने हिंदू आहे असं म्हटलेलं, तर हे तुला या वाक्याचं तू समर्थन करतो का हे पहिलं सांग. आणि माननीय मोदी साहेबांनी आतापर्यंत झालेल्या सगळ्या पंतप्रधानांना जो मान मिळवून दिलाय, जे तुझ्या काँग्रेसच्या मित्रांनी कधीच मिळवून दिला नाही, यावर कौतुक करण्यापेक्षा तू टीका करण्याचं नालायकगिरी करतोस. मोठ्या महिला अत्याचारावर बोलण्याचं आज मोठे मोठे लेक्चर देत होता. काल ठाण्यामध्ये तुझ्या उबाटाच्या एक कोणतरी पदाधिकाऱ्यांवर शाईफेक झाली, महिलेवर शाईफेक झाली. महापुरुषांचा अपमान केला म्हणून शाईफेक झालेली आहे. पण तुझ्यासारखा शक्ती कपूर महिला अत्याचारावर बोलण्याचं हिंमत करतो, हेच मुळामध्ये हास्यास्पद आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना जे तुझ्या आणि एका डॉक्टर महिलेच्या संभाषण जे पुरं जग प्रसिद्ध झालेलं, जिथे तू एका महिलेला ज्याच्या घाणेरड्या शिव्या देत होता त्याला काय तू मर्दानगी म्हणतोस? आणि तुझ्यासारख्या शक्ती कपूरकडून महिला अत्याचारावर मध्ये बोलणं हे म्हणजे फार हास्यास्पद आहे. त्या डॉक्टर महिलेला तू जेवढं छळलंस, आज पण तिची परिस्थिती वाईट आहे. तिने देशाच्या महिला आयोगापासून सगळीकडे धाव घेतली, तुझ्या मालकाकडे पण ती गेलेली, पण तिकडे पण तू ते प्रकरण दाबलंस. म्हणून तू महिला अत्याचारावर बोलण्याची तर तू हिंमत करू नकोस. कारण त्या महिला अत्याचार थांबवायचा असेल तर पहिलं त्या डॉक्टर महिलेला न्याय दे आणि मग अन्य महिला अत्याचारावर बोलण्याची तू हिंमत कर. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.
कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. महाराष्ट्र व गोवा या दोन्ही राज्यांच्या संयुक्त व महत्वाकांक्षी तिलारी आंतरराज्य पाटबंधारे प्रकल्पाच्या कालव्यांच्या पुनर्जीवनाकरता 330 कोटी रुपयांच्या खर्चात शनिवारी तिलारी आंतरराज्य धरण प्रकल्पाच्या नियंत्रण मंडळाच्या 6व्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. मुंबईत झालेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या बैठकीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, गोव्याचे जलसंपदा मंत्री सुभाष शिरोडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सह्याद्री राज्य अतिथीगृह येथेही महत्त्वपूर्ण बैठक झाली. आपले विचार एक आहेत, त्यामुळे गोवा आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र येऊन खूप काही करू शकतो असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोवा महाराष्ट्राचा लहान बंधू आहे, त्यामुळे गोव्याच्या आमच्याकडून ज्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत म्हणाले की महाराष्ट्र सरकारनं वेळोवेळी खूप चांगलं सहकार्य केलं आहे. पाणी या विषयाबरोबरच सर्व क्षेत्रात यापुढे असं सहकार्य लाभेल असा विश्वास आहे. तिलारी प्रकल्पासाठी महाराष्ट्र सरकारकडून मिळत असलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी आभारही मानले. इरिगेशन प्रोजेक्टाचो जो बोर्ड आहा तेजी 10 वर्सांनी मिटींग मुंबय हांगसर सह्याद्री गेस्ट हावसान जाली. गोंयचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत त्याच बरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, त्यांचे WRD मिनिस्टर डेप्युटी CM फडणवीस जी आसल्यान मिटींग तेंची जाली. महाराष्ट्र CM कडल्यान जाणून घेवया मिटींगे केली जाते झाली, पण अतिशय पॉझिटिव्ह मिटिंग झाली. आणि गोवा आणि महाराष्ट्राच्या आपले गोव्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे जलसंपदा मंत्री, आमचे डेप्युटी CM आणि जलसंपदा मंत्री यांची बैठक झाली. सगळे अधिकारी होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बैठक झाली. कॅनल दुरुस्ती आणि PAPचा विषय होता आणि कुठलाही काही सगळे विषय पॉझिटिव्हली एकमताने चर्चाही झाली आणि निर्णय झाले. शेवटी गोवा आणि महाराष्ट्र आम्ही भाऊच राज्य आहेत, त्यामुळे कुठलेही डिस्प्यूट नाही आणि सगळे विषय आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सकारात्मक दृष्टीने सुटलेले आहे. तिलारीचा हाईट वगैरे वाढण्यावर ते डिटेल स्टडी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये. ओके, कॉम्पेन्सेशनचा वगैरे हो, तो विषय संपला. कॅनल रिपेअरिंगचा विषय संपला आणि त्याच्यावर पूर्णपणे सकारात्मक चर्चा झाली, सकारात्मक निर्णय. सगळे विषय. कधीपासून कॅनल दुरुस्ती काम सुरू होतं? ते आता आमचे अधिकारी आणि गोव्याचे अधिकारी एकत्र बसून ठरवतील. तिलारीत पाणी खूप आहे, पण कॅनल सारखे नसल्यामुळे ते प्रॉब्लेम म्हणजे पाण्याचं वेस्टेज देखील होतं आणि त्यामुळे रिपेअरिंगची आवश्यकता आहे. त्याच्यावर चर्चा झालेली आहे आणि नक्कीच वार फुटिंगवर काम होईल. ओके, आणखी सर एक वेगळा प्रश्न. कर्नाटकात काँग्रेस सरकार आलं. अरे जाऊ दे, मादेबद्दलचा मादे ट्रायब्युनल केस आहे, त्यामध्ये स्ट्रॅटेजी बदलणार का? आता आम्ही गोवा आणि महाराष्ट्र बरोबर काय ते बरोबर लढणार. थँक्यू सर. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. नमस्कार. आज एक महाराष्ट्र आणि गोवा दोन्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तिलारी आंतरराज्य पाटबंधारे प्रकल्प जो आहे, तिलारीचं धरण जे आहे, या धरणातून गोवा राज्याला जो पाणी पुरवठा होतो, तर या संपूर्ण पाणी पुरवठा नियमित आणि शाश्वत होण्यासाठी, तिलारीच्या कालव्यांचं पुनरुज्जीवन होण्यासाठी महाराष्ट्र आणि गोव्याचे जे मुख्यमंत्री आहेत यांची एक महत्त्वपूर्ण बैठक मुंबई येथे पार पडली. त्या ठिकाणी गोव्याचे जलसंपदा मंत्री सुद्धा उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये तिलारीच्या या कालव्यांच्या पुनर्जीवीकरणासाठी 330 कोटी रुपये इतका मोठा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मी आता थेट जो आहे तो तिलारी या धरणावर आहे आणि तिलारी धरणामध्ये आज जवळपास 17 जून असूनही किती मोठ्या प्रमाणात जलसाठा उपलब्ध आहे हे आपण पाहू शकतो. मात्र हा जलसाठा शाश्वत पद्धतीने दोडामार्ग तालुक्यालाच नव्हे तर गोवा राज्याला सुद्धा नियमित पाणी मिळत नव्हतं.
तिलारीचे कालवे गेल्या काही वर्षामध्ये सातत्याने ढासळत होते, कोसळत होते आणि इतक्या मोठ्या प्रमाणात कालव्यांना गळती लागलेली होती की धरणात अमाप पाणी, अफाट पाणी, मात्र शेतकऱ्यांच्या बांधावर आणि शेतात हे पाणी किती पोचतंय हा खऱ्या अर्थाने संशोधनाचा विषय होता. आणि त्याच धर्तीवर गोवा आणि महाराष्ट्र सरकार जे आहे, तर या दोन्ही सरकारमध्ये गेल्या अनेक वर्षापासून तिलारी धरणाचे जे कालवे आहेत त्याचं पुनर्जीवीकरण व्हावं, त्याचं मजबूतीकरण व्हावं यासाठी चर्चा केली जात होती. आणि आज तब्बल 11 वर्षानंतर या ठिकाणी गोवा आणि महाराष्ट्र राज्य यांच्या मुख्यमंत्र्यांची एक संयुक्त बैठक झाली. मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीत आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला तिलारीच्या बाबतीत की तिलारीचं कालव्यांचं पुनर्जीवीकरण करावं आणि याच्यासाठी 330 कोटी रुपये एका वेळीच एकठोकपणे मंजूर केलेले आहेत. त्यामुळे जे तिलारीच्या कालव्यांना ग्रहण लागलेलं होतं, शाश्वत पाणी या ठिकाणी गोव्यामध्ये पोचत नव्हतं, इथल्या लोकांना सुद्धा जे महाराष्ट्रातील सुद्धा शेतकरी आहेत, तर हे शेतकरी सगळे जे कुठे होते ते या शाश्वत पाण्यासाठी आस लावून बसलेले होते. कारण धरणात पाणी मोठं असल्यामुळे, कालव्यामधून पाणी पुरवठा सुरू झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी शेती बागायती या दोन्ही ठिकाणी फुलवलेल्या होत्या. मात्र नियमित पाणी मिळत नसल्यामुळे या सगळ्यांची जी स्वप्न होती ज्या शेती बागायती फुलवण्याची, त्याला कुठेतरी या ठिकाणी ग्रहण लागत होतं. आणि नेमकं हाच धागा पकडून दोन्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक सकारात्मक निर्णय घेतला. जवळपास 330 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे एक नवी उमेद आणि नवसंजीवनी या तिलारी धरणाला, तिलारी प्रकल्पाला मिळाली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. मात्र 330 कोटी रुपये ज्या पद्धतीने मंजूर झालेले आहेत या कालव्यांच्या पुनर्जीवीकरणासाठी, तर त्या पद्धतीने त्याचा विनियोग सुद्धा झाला पाहिजे. कारण आतापर्यंत तिलारी धरण किंवा तिलारी प्रकल्प जो आहे तो ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी हा प्रकल्प असल्याचं अनेक सामाजिक कार्यकर्ते, अनेक जे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये लढवय्ये होते त्या सगळ्यांचा या ठिकाणचा आजपर्यंतचा अनुभव आहे. तर या ठिकाणी आज जो महाराष्ट्र आणि गोवा गौर सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे तो सगळ्यांसाठी एक आशादायक अशा प्रकारचा निर्णय आहे. माझ्या मागे आपण पाहू शकतो हे जे पूर्णपणे तिलारी धरणाची एकंदरीत संपूर्ण जी माहिती आहे ती संक्षिप्तपणे या बोर्डावर मांडलेली आहे. आणि या ठिकाणी हा जो फलक आहे याच्यामध्ये हा 45 कोटींचा सुरुवातीचा तिलारी आंतरराज्य प्रकल्प आज 5,500 कोटीवर पोहोचलेला आहे. मात्र अजूनही या धरणाची जी परिस्थिती आहे ती आणि या प्रकल्पाची परिस्थिती आहे ती अतिशय चिंताजनक अशीच आहे. कारण अजूनही कामं संपलेले नाही, अजूनही हा प्रकल्प पूर्णत्वास जात नाही. ज्या पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं होतं की दोन्ही महाराष्ट्र आणि गोवा राज्याच्या अनेक गावांना आपण पाणी पुरवणार, शेतकऱ्यांना पाणी देणार, मात्र आजही कालवे पूर्ण झालेले नाहीत, ते अर्धवटच आहेत. कारण महाराष्ट्रातील इन्सुली आणि जो भाग आहे तिथे अजूनही कालव्यांची पोच झालेली नाही. मात्र असं असताना जे मूळ कालवे आहेत, मुख्य कालवे जे मोठे आहेत धरणापासून जे गोवा राज्याला आणि महाराष्ट्राला पाणी पुरवठा करतात, ते गेल्या काही वर्षात ढासळत होते. त्यांचा दर्जा जो आहे तो अतिशय कमकुवत बनलेला होता. कारण या धरणाला जवळपास धरण बांधून आणि आता पाणीसाठा या धरणातून सोडून 20 वर्षाचा कालावधी झालेला. मात्र कालव्यांचा जो कालावधी आहे तो जवळपास 40 वर्ष इतके लोटलेला. आणि या 40 वर्ष इतका मोठा प्रदीर्घ कालावधी झाल्यामुळे जे कालवे जुन्या पद्धतीने बांधलेले होते ते आज ढासळत आहे. आणि त्याचीच परिपाक की या धरणाचं पाणी जे होतं ते अगदी शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचत नव्हतं. शाश्वत पद्धतीने पाणी आपल्याला मिळणार आणि आपण शेती करणार अशा उमेदीने ज्या शेतकऱ्यांनी शेती बागायती गेल्या काही वर्षात फुलवल्या होत्या, तर त्यांना उन्हाळ्यात 2-3 महिने पाणी कालवे फुटल्यामुळे पाणी मिळत नव्हतं. आणि अशा वेळी या सगळ्या शेतकऱ्यांची स्वप्न जी होती ती भंगवत होती. यावर मात करण्यासाठी महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही राज्याच्या सरकारने 11 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आज मुंबईत बैठक घेतली आणि एक मोठा निर्णय घेतला की ह्या कालव्यांचं पुनर्जीवीकरण झालं पाहिजे. नव्या तंत्रज्ञानाने, नव्या पद्धतीने या ठिकाणी कालव्यांची बांधणी झाली पाहिजे. आणि तोच निर्णय आज झालेला आहे. हा एक आशादायी निर्णय आहे. आणि जर खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने पैसा देण्यात आलेला आहे त्याच दर्जाचं काम जर या कालव्यांचं झालं तर शेतकऱ्यांना नियमित पाणी मिळू शकतं. शेतकऱ्यांची जी काही स्वप्न आहेत तिलारी धरणासाठी, कारण हे जरी धरण झालेलं असलं, हा प्रकल्प झालेला असला तरी या प्रकल्पासाठी महाराष्ट्रातील 7 गावांनी मोठा त्याग केलेला आहे. मागे आपण पाहू शकतो हे तिलारीचं मुख्य धरण आणि या धरणात आजही जून अखेर मोठ्या प्रमाणात पाणीसाठा आहे. आणि जसा मी उल्लेख केला होता की या धरणासाठी महाराष्ट्रातील जनतेचा मोठा त्याग आहे. 7 गावांचं या ठिकाणी पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. आजही ही लोक आपल्या अनेक गोष्टींसाठी शासन दरबारी भांडत आहेत. आपल्याला ज्या नागरी सुविधा आहेत त्या मिळाव्यासाठी भांडत आहेत. हे भांडण नागरिकांचं
सुरूच आहे, संघर्ष सुरूच आहे. मात्र धरण पूर्ण झाल्यामुळे सरकार या गोष्टींकडे फारसं सकारात्मकतेने बघत नाही. मात्र ज्या उद्देशाने धरण बांधलेलं आहे, या धरणामध्ये जो हा अमाप पाणीसाठा आहे तो तरी निदान शेतकऱ्यांच्या शेतात, शेतकऱ्यांच्या बांधावर, उद्योजकांसाठी गोवा राज्यामध्ये ज्या पद्धतीने पाण्याची पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा मागणी होत होती, तर यासाठी हे नियमित पाणी मिळणं अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा ज्या सुरुवातीला ज्या पद्धतीने गेल्या 20 वर्षांपूर्वी ठेकेदारांनी या संपूर्ण तिलारी प्रकल्पावर मलई खाल्ली, तीच मलई पुन्हा एकदा खाण्यासाठी या ठेकेदारांची चांदी होऊ नये या मोठ्या निर्णयामुळे एवढीच जमेची बाजू आपण विचार करू शकतो. अन्यथा ज्या पद्धतीने आजही इथले काही लोक सांगतात की साधारण 1985 दरम्यान या धरणाचं काम सुरू झालं आणि 2000च्या दरम्यान जो फ्लो होता, जे काही इथले ठेकेदार मुकादम म्हणून आलेले होते, अक्षरशः येताना पत्राच्या बेगा घेऊन आलेले हे मुकादम मोठमोठ्या आलिशान गाड्या घेऊन पुन्हा माघारी परतले. यामुळे किती मोठ्या प्रमाणात मलई या तिलारी प्रकल्पाच्या संपूर्ण बांधकामातून या ठेकेदारांनी तत्कालीन अधिकारी आणि ठेकेदारांच्या मिलीजुली भगतमुळे उचललेली असेल याचा विचार केलेला बरा. मात्र आजच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने 350 कोटी 330 कोटीच्या जवळपास ही रक्कम या बैठकीत मंजूर झाली, त्यामुळे आता तरी शाश्वत पद्धतीने, सकारात्मक पद्धतीने या पैशाचा विनियोग व्हावा याच्यावर सरकारची एक चांगली यंत्रणा देखभाल नियंत्रण ठेवणारी असावी. आणि कालव्यांचं काम जे आपण कालवे पुनर्जीवन करतोय, तर पुढच्या किमान 40-50 वर्षासाठी ते दर्जेदार राहतील. पुन्हा कालवा फुटी होणार नाही, कारण कालव्या फुटीमुळे जे पाण्यावर अवलंबून आहेत अशाच शेतकऱ्यांची नासधूस होते असं नाही, तर इथे कालव्यांच्या खालच्या बाजूला ज्या इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी शेती बागायती फुलवलेल्या असतात त्यासुद्धा या कालवा फुटीमध्ये एखादं धरण फुटल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात खाली पाणी येऊन या सगळ्या शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान होतं. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून तिलारीसाठी ज्या पद्धतीने ह्या सरकारने मोठ्या प्रमाणात हा निधी मंजूर केलेला आहे त्याचा विनियोग झाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने जर हे तिलारीचे कालवे मजबूत झाले, त्यांचं पुनर्जीवीकरण झालं, तर ह्या तिलारीमध्ये जे अमाप पाणी आहे, शाश्वत पाणी आहे, ते शेतकऱ्यांना नियमित मिळेल. शेतकरी समृद्ध होतील. या दोडामार्ग तालुक्यातील जी काही गावं या तिलारीच्या पाण्यावर अवलंबून आहेत ते सुद्धा समृद्ध होतील. एकूणच जर आपण बघितलं तर कोकण आणि गोवा राज्य या सगळ्यांना या गोष्टीचा फायदा होईल. दोन्ही राज्याने एक सकारात्मक पाऊल उचललेलं आहे. याच सकारात्मक ज्या पद्धतीने राज्य सरकारने सपोर्ट केलेला आहे त्याचाच धागा पकडून इथल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने ही यंत्रणा राबवणे आवश्यक आहे. कारण ज्या पद्धतीने कालवे फुटत होते, तर त्याच पार्श्वभूमीवर इथले जे तिलारीचे कार्यकारी अभियंता आहेत रोहित कोरे यांनी सुद्धा एक सकारात्मक पाठपुरावा केला तिलारींचं. कारण 35 ते 40 वर्षाचा काळ लोटल्यानंतर या ठिकाणी कालव्यांचा जो दर्जा होता तो कुठेतरी दर्जा 25-35 वर्षाच्या कालावधीनंतर कमी झालेला होता. त्याचमुळे कालवे ढासळल्याचं कारण या ठिकाणी पुढे केलं जात होतं. आणि कोकणात पडणारा मुसळधार पाऊस या सगळ्या गोष्टींमुळे या कालव्यांना फटका बसलेला होता. कालव्यांचा दर्जा हा तर एक न सोडवणारा कोडा आहेच, पण या काही तांत्रिक सुद्धा गोष्टी होत्या. त्याच पार्श्वभूमीवर गेलेला पाठपुरावा केल्यानंतर 330 कोटी इतका मोठा निधी गोवा गव्हर्नमेंटने या ठिकाणी मंजूर केलेला आहे. दोन्ही राज्यांची संयुक्त बैठक झाली, कारण तिलारी आंतरराज्य प्रकल्प हा गोवा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांचा संयुक्त प्रकल्प आहे. त्यामध्ये जवळपास 76.70% इतका तो महाराष्ट्र सरकार या ठिकाणी खर्च करतो. त्यामुळे गोवा राज्याने सपोर्ट करणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि गोवा राज्याकडनं जोपर्यंत ग्रीन सिग्नल मिळत नव्हता तोपर्यंत तिलारीच्या कालव्यांचं दर्जा जो आहे पुनर्जीवीकरण होती. गोव्याचे जलस्रोत मंत्री सुद्धा उपस्थित आणि सगळ्यांनी एक सकारात्मक निर्णय घेतला. तिलारीसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे तिलारीच्या कालव्यांच्या बाबतीत एक सकारात्मक जी आशा आहे ती निर्माण झालेली आहे. निश्चित येणाऱ्या काळासाठी तिलारीच्या कालव्यांची जर पुनर्जीवीकरण झालं तर पुढील 40-50 वर्षांसाठी या धरणाखालील जे लाभक्षेत्रात येणारे शेतकरी आहेत, जे उद्योजक आहेत, जे नागरिक आहेत, हे सगळे समृद्ध होतील यात शंका नाही. धन्यवाद. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट डिजिटल शिक्षण प्रणाली सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सिंधुदुर्ग येथे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्नित 500 रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरिता आवश्यक एकूण 1086 पदनिर्मितीसह मान्यतेचा शासन निर्णय काढण्यात आला आहे. रत्नागिरी येथे 100 विद्यार्थी क्षमतेसह संलग्नित 430 खाटांचं रुग्णालय सुरू करण्यास मागील वर्षी मान्यता देण्यात आली होती. आता रत्नागिरी वैद्यकीय महाविद्यालयासाठी 448 पदनिर्मितीस मान्यता देण्यात आली असून याकरिता 105.78 कोटी खर्चासही मान्यता देण्यात आली असल्याची माहिती ग्रामविकास वैद्यकीय शिक्षण आणि क्रीडा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. याचबरोबर सिंधुदुर्ग येथे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्नित 500 रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरिता आवश्यक एकूण 1086 पदनिर्मितीसही मान्यतेचा शासन निर्णय काढण्यात आला असून त्यापोटी 109.19 कोटी रुपयांचा भार शासनाच्या तिजोरीवरती पडणार आहे. सिंधुदुर्ग येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यापूर्वी सुरू झालं आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सिंधुदुर्गातील भूमिगत वीज वाहिन्या मजबूतीकरण कामांसाठी 825 कोटी मंजूर. तिलारी आंतरराज्य प्रकल्पातील कालव्यांचं होणार पुनर्जीवन 330 कोटींच्या खर्चास मान्यता. आणि तर भांडूपमध्ये बसून संजय राऊत परराष्ट्र धोरण ठरवतील, नितेश राणे यांची बोचरी टीका. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.